डॉक्युमेंट करून ठेवणार आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण बघू शकतोय. चाकरमनी आले सगळे गणपती झाडून नेले ना. चला, वाटेत चालत असताना ना मला हे झाड दिसले आहे, लाजाळूचं झाड. सकाळचे 8 आणि आपला दिवस सुरू झाला आहे आत्ताचा. आता जस्ट निघलो आहे आणि आता मस्त चहा वगैरे घेणार, त्यानंतर मग दिवसाला सुरुवात करूया. आता बघूया पुढे काय काय होतं आहे. आजचा व्हिडिओ आपण इकडून सुरुवात करतो आहे. गणपती बाप्पा मोरया. इथलं गणपतीचं मंदिर आहे आणि आता मी आलो आहे थोडा वॉक करायला. समोरून मस्त एक बैलजोडी येते आपल्यासोबत आणि इकडे सगळी हिरवळ. जबरदस्त फिलिंग होतं एकदम. आणि आज पावसाचं पण काय एवढं चिन्ह दिसत नाही. म्हटलं थोडं जरा वॉक करून येऊया आणि मग तुमच्याशी पण बोलूया. दोन्ही बाजूला माझ्या अशी झाडीच झाडी आहे आणि पुढे ना एक असा ना जे व्हाळ आहे तो आपण दाखवतो मी तुम्हाला. मस्त वाटतं एकदम भारी. बघूया आपण तिकडे जाऊन बघूया थोडं पुढे. गेल्या वर्षी हा जो स्लोप आहे ना हा मला चढताना फार प्रॉब्लेम झालेला, कारण का आहाना पण होती माझ्यासोबत. उतरताना काय वाटत नाही इकडनं, पण जेव्हा चढतो ना तिकडनं रिटर्न तेव्हा मी तो चढण्याचा पण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. म्हणजे हालत खराब झाली होती. आणि इकडे वाळ सुरू झाला आहे. वाळाला बघूया किती पाणी येते. पाणी तर लागलंय खूप मस्त. आवाज येत असेल तुम्हाला पाण्याचा बघा. आणि हा गेल्या वर्षी मी आलेलो ना नवरात्रीमध्ये, तेव्हा पाणी ना वरपर्यंत होतं. मला वाटतं आता त्याला चालू होईल पाणी. आणि आपण आता अजून थोडं पुढे जाऊया. रस्त्यावरच आहे, आपण काही जंगलात वगैरे जात नाही, कारण का मला पण इथलं काही जास्त माहिती नाही. आणि ही माझी सासरवाडी आहे ॲक्च्युली. यावर्षी आम्ही सासरवाडीला आलेलो आहे गणपतीला. खूप वर्षांनी, मला वाटतं मी 6 वर्षानंतर आलो आहे. हे जे निसर्ग आहे ना हा काय भन्नाट आहे बघ. सर्व बघ कशी एकदम आता उभी राहिलेत. जबरदस्त वाटते एकदम. फिलिंग आहे ना इथली. पाऊस काय कालपासून नाही पडला वाटतं. बोलतात की 8 दिवस आधी पाऊस पडलेला, पण आता काय पाऊस नाही. किती मस्त वाटतंय. काय म्हणता. आणि आपल्यासोबत आहेत, आपलं नाव मधुकर पाटील सर. पाऊस वगैरे नाही आता 2 दिवस नाही, मरणाचा पाऊस आहे. मग चाकरमनी आले सगळे गणपती झाडून नेले ना. पण बरा माझं ना तर वाटेत चालत असताना ना मला हे झाड दिसले आहे, लाजाळूचं झाड. पहिलं हे ना हात लावला नाही ना की ते पानं बंद करून घेतं. काय कमाल आहे ना, काय समजत नाही मला पण. हिरवळच हिरवळ आहे सगळीकडे. जबरदस्त. हे सगळं आपण आता डॉक्युमेंट करून ठेवणार आहे.
जेव्हा पाहिजे तेव्हा आपण बघू शकतो यूट्यूबवरती. मी पण बघू शकतो, तुम्ही पण बघू शकता. आणि आता जर का आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. असे नवीन नवीन व्हिडिओ मी आणत जाईन तुमच्यासाठी. गावची लाईफ आहे ना, कधी पण मस्त आहे यार, जबरदस्त एकदम. सिरियसली इकडे नेटवर्कचं वगैरे झालं असतं ना काम, इंटरनेटचं वगैरे, मुंबईत राहण्यात काय तसा पण अर्थ नाही. मी प्रिफर करेन की मी गावीच येऊन काम करेन मग. आणि आपल्याला पण ना मुंबईच्या लाईफस्टाईलची एवढी सवय झाली आहे की आपण त्याला ना हे ॲडिक्ट झालो आहे त्या सगळ्या गोष्टींना. आता बघ इकडे ना नेटवर्क नाही, तरी पण कसं सगळं मस्त आहे, निसर्ग आहे आपल्यासोबत. इथे फक्त BSNL ला नेटवर्क आहे. एवढं मस्त वाटतंय ना. मोबाईल पण बंद आहे, या पक्ष्यांचा किलबिलाट आहे. एवढं जबरदस्त वाटतं तुम्हाला काय सांगू. आणि दुसरा सीन आता ना, वाटेत चालत असताना ना मला हे झाड दिसलं आहे, लाजाळूचं झाड. पहिलं हे बघा, हे ना हात लावला नाही ला की ते पानं बंद करून घेतं. काय कमालची गोष्ट आहे ना. म्हणजे झाडाला हात लावतो आणि ते झाड लाजल्यासारखं एकदम बंद होऊन जातं. किती मस्त वाटते ते. तर म्हटलं तुम्हाला दाखवूया, कारण का हे आजच्या जनरेशनला माहिती नाही, कारण का हे कुठे दिसतच नाही, फक्त गावी असतं. आधी मुंबईला होते आम्ही, जेव्हा शाळेत वगैरे होतो त्यावेळेला मुंबईला पण होती ही झाडं, पण आता मुंबईला नाही दिसत ही झाडं लाजळूची. तर म्हटलं तुम्हाला दाखवूया. आणि आज चढणीवरती असल्यामुळे ना एवढा दम लागला आहे, कारण का एवढी कसं चालायची वगैरे जास्त सवय नाही आपल्याला. मुंबईमध्ये कसं डायरेक्ट रिक्षा पकडली की गेलो, म्हणून थोडी धाप लागली आहे. आता बघूया पुढे काय होतं ते. आत्ताचे दिवस सुरू झाला आहे, आता वाजले सकाळचे 9 आणि वॉक करून झालेला आहे आपला. चला आता गणपतीची तयारी करूया. तर आता आपल्या गणपतीची तयारी चालू झालेली आहे आणि इकडे सगळं सामान आहे. आणि इकडे आम्ही लावलं इकडे डॉक्टर. आता कन्सेप्ट असं आहे की मागून असं ड्रिपिंग सोडायची आहे आणि फुलं आर्च वगैरे काय काय आहे आता ते बोलत आहेत सारे साहेब. तर बघू आता आपण काय काय करता येईल ते. तर आपण आता गणपतीच्या याचा सुरुवात करतो. डेकोरेशन पण अर्ध झालं आहे आणि इकडे गडबड झाली अशी की लाईट गेली आहे. आणि कालचा व्हिडिओ पण मी एडिट करतो आहे. लाईट कधी येईल माहिती नाही. मला वाटतं सगळे बोलत आहेत की 4 ते 5 वाजता लाईट येणार आहे, पण गारवा एवढा आहे ना की इकडे म्हणजे असं काय लाईट फक्त कसं मोबाईल चार्ज करेपर्यंत तरी यायला पाहिजे असं वाटतंय. आणि इकडनं मागून अपर्णा बडबडते. व्हिडिओ मी इथे संपवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय
जेणेकरून मला मोटिवेशन